आजच्या लेक्चरमध्ये आपण यूज ऑफ रेडिओ आयसोटॉप्स ॲज अ ट्रेसर्स हा जो पॉईंट आहे तो आपण कव्हर करणार. याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण इंटिग्रेशन काउंटर आणि गायगर मूल्य काउंटर काय असतात ते बघितले. ओके, हा रेडिओ ॲक्टिव्हिटी न्यूक्लिअर केमिस्ट्री या चॅप्टरमधला तिसरा लेक्चर आहे. ओके, तर आपण सुरुवात करूया. बघा, युजेस ऑफ रेडिओ आयसोटॉप्स ॲज अ ट्रेसर्स म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये वापरले जाणारे एलिमेंट्स. ओके, तर काय सांगितले तर बघा, isotopes of an element are indistinguishable from the one another, stable and a radioactive isotope. ओके, म्हणजे इथं काय सांगितलं, स्टेबल आयसोटॉप असतो आणि एक रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप असतो. ओके, एक काय असतो, स्टेबल कंपाऊंड असतो आणि एक रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप असतो. ओके, ऑफ एन एलिमेंट फंक्शन इन अ एक्झॅक्टली आयडेंटिकल फॅशन इन अ रिॲक्शन. ओके, म्हणजे जे पण फंक्शन असेल स्टेबल एलिमेंट्सचं तेच रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंटचं पण त्याचं फंक्शन त्या रिॲक्शनमध्ये असणार आहे. ओके, द रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप कॅन बी डिटेक्टेड ड्युरिंग द कोर्स ऑफ द रिॲक्शन ड्यू टू इट्स ॲक्टिव्हिटी. ओके, त्याच्या ॲक्टिव्हिटीमुळे आपण त्याला इझिली डिटेक्ट करू शकतो. रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप ऑफ अ लार्ज नंबर ऑफ एलिमेंट हॅव बीन यूज टू स्टडी केमिकल फेनॉमिना. ओके, त्याच्या पुढे काय सांगितलं बघा, द पर्टिक्युलर ॲटम विच इज मेड रेडिओ ॲक्टिव्ह इज कॉल्ड एज अ लेबल ॲटम. त्याला बोलणार आपण काय, लेबल ॲटम बोलणार. त्याला आपण काय बोलणार, लेबल ॲटम बोलणार. ओके, पुढे काय सांगितलं बघा, अँड द प्रोसेस इज कॉल्ड लेबलिंग. आणि ही जी काय प्रोसेस असणार त्याला काय बोलणार आपण, लेबलिंग बोलणार. काय बोलणार, लेबलिंग बोलणार. पुढे काय सांगितलं बघा, लेबल्ड ॲटम आर यूज ॲज अ ट्रेसर्स इन अ केमिकल फेनॉमिना. आता हे जे काय लेबल ॲटम असतील त्याला आपण ट्रेसर्स म्हणून त्या केमिकल फेनॉमिनामध्ये वापरणार आहोत. ओके, पुढे काय सांगितलं बघा, द इलिमेंट दस ॲक्टिवेटेड इज कॉल्ड ट्रेसर इलिमेंट अँड द कंपाऊंड कंटेनिंग ट्रेसर इलिमेंट इज कॉल्ड ॲज अ लेबल ऑर अ टॅगर कंपाऊंड. येस, म्हणजे काय सांगितलंय, द कंपाऊंड कंटेनिंग ट्रेसर इलिमेंट इज कॉल्ड अ लेबल्ड ऑर अ टॅगर कंपाऊंड. टॅग किंवा लेबल कंपाऊंड आपण त्याला बोलू शकतो. द रेडिओ ॲक्टिव्हिटी इज लेबल्ड ॲटम ॲक्ट ॲज अ लेबल ऑर अ टॅग विच परमिट इज मॉनिटरिंग ड्युरिंग द कोर्स ऑफ अ रिॲक्शन. कोर्स ऑफ रिॲक्शन म्हणजे जशी ती रिॲक्शन चालू आहे त्या रिॲक्शनमध्ये आपण त्याला काय करू शकतो, मॉनिटर करू शकतो. येस, पुढे काय सांगितले, रेडिओ आयसोटॉप्स आर दस युजेस ॲज अ ट्रेसर इन द ट्रेसर टेक्निक ऑर अ इन्व्हेस्टिगेट रिॲक्शन. ओके, पुढे काय सांगितलं बघा आपल्याला आता, द चॉईस ऑफ द ट्रेसर एलिमेंट्स डिपेंड ऑन द फॉलोइंग फॅक्टर. कुठल्या कुठल्या फॅक्टरवर डिपेंड असणार आहे, द हाफ लाईफ ऑफ द रेडिओ आयसोटॉप, द रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप इमिटिंग गॅमा रेडिएशन, आणि तिसरा आहे द रेडिओ ॲक्टिव्हिटी शुड बी जस्ट इनफ. ओके, तर या 3 पॉईंटवरनं आपण त्याला काय करू शकतो, चॉईस करू शकतो रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप्स. ओके, मग पुढे काय सांगितलं बघा, टी हाफ लाईफ ऑफ द रेडिओ आयसोटॉप, त्याला बोलणार आपण टी हाफ. लॉंग लाईव्ह रेडिओ आयसोटॉप्स आर प्रिफर्ड ॲज अ शॉर्ट लाईव्ह रेडिओ आयसोटॉप्स ड्यू टू द परमिट ऑब्झर्वेशन ऑफ अ लॉंगर ड्युरेशन. ओके, लॉंग लाईव्ह रेडिओ आयसोटॉप म्हणजे ज्यांची लाईफ जास्त मोठी आहे ते रेडिओ आयसोटॉप यामध्ये वापरले जातात. ओके, का, कारण की आपल्याला चांगल्या पद्धतीनं ऑब्झर्वेशन करायला भेटेल. ओके, जास्त वेळ भेटेल त्याला ऑब्झर्व करायला, त्यासाठी ते काय करणार आहेत, लॉंग लाईव्ह रेडिओ आयसोटॉप इथं आपल्याला वापरायचं आहे. पुढे काय सांगितलं बघा, रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप्स इमिटेड गॅमा रेडिएशन आर ऑलवेज प्रिफर ॲज अ अल्फा अँड बीटा रेडिएशन आर मोर हार्मफुल. ओके, अल्फा आणि बीटा रेडिएशन हे हार्मफुल असल्यामुळे गॅमा रेडिएशन देणारं जे रेडिओ आयसोटॉप असेल ते आपल्याला यूज करायचं आहे. पुढे काय सांगितलं बघा, द रेडिओ ॲक्टिव्हिटी शूड बी जस्ट इनफ. म्हणजे काय, इट शुड नॉट बी हार्मफुल टू द एक्सपेरिमेंटल. ओके, म्हणजे जो पण एक्सपेरिमेंट करतोय तर त्या एक्सपेरिमेंट करणाऱ्या व्यक्तीला ते हार्मफुल नसलं पाहिजे. येस, युजली through microcurie of a radioactive material is a used. A calculated amount of radioisotope is taken so that the level of radioactivity is high enough to provide a sufficient data but not high enough to produce a harmful effect. ओके, म्हणजे जेवढी गरजेचं आहे तेवढंच आपल्याला रेडिओ एलिमेंट्स आपल्याला वापरायचं आहे, जास्त पण त्याच्यावाली ॲक्टिव्हिटी असण्याची काय कामाची नाही आहे. ओके, जर जास्त असेल तर ते हार्मफुल इफेक्ट आपल्याला देऊ शकते. बरोबर, मग आपल्याला हार्मफुल इफेक्ट नाही आपल्याला पाहिजे, तर आपल्याला फक्त एक सफिशियंट डाटा पाहिजे. येस, त्यासाठी आपण काय करणार इथं, रेडिओ ॲक्टिव्हिटी शुड बी जस्ट इन, म्हणजे थोडीफार त्याची रेडिओ ॲक्टिव्हिटी आपण असणारे एलिमेंट घेणार आहोत. ओके, वेन रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप्स आर यूज ॲज अ ट्रेसर द फॉलोइंग कंडिशन शुड बी फुल. कुठल्या कुठल्या कंडिशन फुलफिल झाल्या पाहिजे. ओके, तर इथं सांगितलं बघा, द स्टेबल अँड द ट्रेसर आयसोटॉप्स मॉलिक्यूल शुड बी इन द सेम फॉर्म. ओके, स्टेबल आणि ट्रेसर इलेमेंट जे पण इथं आपण वापरणार आहोत त्या दोघांचं फॉर्म काय असलं पाहिजे, सेम असलं पाहिजे. शुड बी इन अ
सेम फॉर्ममध्ये असलं पाहिजे. इफ more than one radioisotope is available, the isotope with a convenient half life and a measurable activity should be chosen. ओके, एकापेक्षा जास्त जर रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप अवेलेबल असतील तर त्यामध्ये ज्याची पण कन्व्हिनियंट हाफ लाईफ आहे, ओके, असा रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप आपल्याला निवडायचा आहे. ओके, यस, काय सांगितलंय, कन्व्हिनियंट हाफ लाईफ आणि मेजरेबल ॲक्टिव्हिटी, ज्याची ॲक्टिव्हिटी पण काय झाली पाहिजे, मेजर झाली पाहिजे. तर हा इथं आपल्याला रेडिओ आयसोटॉप यूज करायचा आहे. ओके, आणि तिसरा काय सांगितलं आहे, द टोटल अमाऊंट ऑफ रेडिओ आयसोटॉप शुड बी जस्ट सफिशियंट टू प्रोव्हाइड अ मेजरेबल सिग्नल. ओके, एक मेजरेबल सिग्नल त्यांनी आपल्याला दिलं पाहिजे. ओके, तर ह्या 3 कंडिशन त्यांनी फुलफिल केल्या गेल्या पाहिजे. आता पुढे त्याद्वारे आपण युजेस जे आहेत ते आता बघणार आहोत. बघा, द ट्रेसर टेक्निक इज अ नॉन डिस्ट्रक्टिव्ह अँड अ हार्मलेस. Conventional chemical methods of analysis destroy the sample and hence destructive. याचा अर्थ काय होतो की हे जी काय आपण ट्रेसर टेक्निक वापरणार आहोत तर ती कशी असणार आहे, आपली ट्रेसर टेक्निक्स तर ही नॉन डिस्ट्रक्टिव्ह असणार आहे. म्हणजे याने काय जे आपण सॅम्पल यूज करणार आहे ते काय सॅम्पल पूर्णपणे डिस्ट्रॉय होणार नाही आहे आणि हार्मलेस आहे. ओके, आणि तेच आपले जे कन्व्हेन्शनल केमिकल मेथड आपण वापरतो त्यामध्ये काय होणार आहे, सॅम्पल हे काय होईल, आपलं डिस्ट्रॉय होणार आहे, म्हणून ते डिस्ट्रक्टिव्ह मेथड ऑफ ॲनालिसिस आहे. ओके, पुढे काय सांगितलं आहे, सम इंट्रिकेट स्टडीज ऑफ अ मॉलिक्युलर स्ट्रक्चर कॅन नॉट बी डन युझिंग अ कन्व्हेन्शनल मेथड. Example, diffusion of metal ions in the solution of their salt. In such cases, tracers are used as an internal investigator at the atomic and ionic level. The tracer technique is sensitive and can be used as a trace level microgram or even less. ओके, मग याला काय बोलणार, ट्रेस लेवल मायक्रोग्राम किंवा त्याच्याहून कमी जास्त आपण काय करू शकतो, यूज करू शकतो. ओके, काय सांगितलं इथं, द ट्रेसर टेक्निक इज सेन्सिटिव्ह अँड कॅन बी यूज ॲज अ ट्रेस लेवल मायक्रोग्राम ऑर इवन लेस. मायक्रोग्राममध्ये पण आपण त्याला वापरू शकतो, म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये याला आपण वापरू शकतो. ओके, पुढे काय सांगितलं बघा, केमिकल इन्व्हेस्टिगेशन. याच्या मदतीने आपण केमिकल इन्व्हेस्टिगेशन कुठल्या करू शकतो. द रेट ऑफ अ केमिकल रिॲक्शन कॅन बी स्टडीड बाय लेबलिंग वन ऑफ द रिॲक्टंट दॅट इज अ वन atom in the reactant molecule and following the radioactive decay of the label atom. ओके, रेडिओ डिके जो आहे लेबल ॲटमचा ते आपल्याला काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. यस, द काउंट रेट दॅट इज अ अल्फा और बीटा पार्टिकल एमिटेड पर सेकंड और गॅमा फोटॉन एमिटेड पर सेकंड इज मेजर ॲज अ रेग्युलर टाइम इंटरवल फ्रॉम द स्टार्ट. ओके, जसं आपण सुरुवात केली तर त्याच्या सुरुवात केल्यानंतर आपल्याला अल्फा बीटा पार्टिकल्स, ओके, और गॅमा फोटॉन्स हे आपल्याला काय करायचे, मेजर करायचे रेग्युलर टाइम इंटरवल. ओके, यस, आता पुढे काय सांगितलं बघा, द मेकॅनिझम ऑफ सेव्हरल रिएक्शन लाईक फ्रीडर क्राफ्ट रिएक्शन, इस्टर हायड्रोलिसिस, इस्टरिफिकेशन अँड ऑक्सिडेशन हॅव बीन इल्युसिडेटेड बाय युझिंग द लेबल रिॲक्टंट. ओके, म्हणजे या लेबल रिॲक्टंटवरून आपण ही माहिती काढू शकतो. की आता सेमिस्टर 5 एटीकेटी जी एक्झाम झाली होती तर या एटीकेटीच्या एक्झाममध्ये हे प्रश्न विचारण्यात आले होते, तर कॅप रिॲक्शन काय आहे आणि इस्टर हायड्रोलिसिस काय आहे. ओके, तर या एक्झाममध्ये आपल्याला हा क्वेश्चन विचारला जाईल याची चान्सेस कमी आहेत. ओके ओके, तो तरी आपण बघूया ॲज अ पार्ट ऑफ सिलेबस. येस, द रिॲक्शन फ्रीडर कप रिॲक्शनमध्ये काय दिले बघा, द रिॲक्शन मेकॅनिझम हॅज बीन इल्युसिडेटेड बाय लेबलिंग वन ऑफ द क्लोरीन ॲटम इन द कॅटलिस्ट अनहायड्रस AlCl. ओके, मग इथं काय दिले बघा, C6H6 + CH3COCl ॲसिटिल क्लोराईड AlCl2 Cl स्टार. बघा, हा Cl स्टार जो केलेला आहे ना याला बोलणार आपण लेबल्ड आयसोटॉप. याला काय बोलणार आपण, लेबल आयसोटॉप. ओके, आता इथं बघा हा जो Cl आहे तो Cl कुठे गेला आहे, यासोबत एक HCl घेतला आणि हा Cl बाहेर निघून गेला ॲज अ HCl. ओके, बघा हा बाहेर निघून गेलेला आहे. मग याला बोलणार आपण काय की हा जो इथं HCl बनला आहे ना, तर हा HCl कुठून बनला आहे, तर हा HCl बनला आहे AlCl3 मधल्या एक Cl ॲटमपासून. ओके, AlCl3 जो होता त्या AlCl3 मधला जो क्लोरीन ॲटम होता त्या क्लोरीन ॲटमपासनं हा HCl बनला आहे आणि इथं CH3COCl मधला क्लोरीन ॲटम तो नाही आहे. ओके, यास इथं काय सांगितलं बघा, द हायड्रोजन क्लोराईड गॅस इव्हॉल्व्ड वॉज फाउंड टू कंटेन Cl स्टार रेडिओ आयसोटॉप. द प्रोबेबल मेकॅनिझम इज ॲज फॉलो. याचं मेकॅनिझम दिलं आहे बघा, CH3COCl + AlCl2 आणि Cl स्टार. ओके, मग इथं बघा हा इंटरमिजिएट बनला आहे, हा काय बनलाय, इंटरमिजिएट बनलाय.
इंटरमिजिएट बनलाय आणि हा इंटरमिजिएट आता कन्वर्ट होणार आहे प्रोडक्टमध्ये. ओके, तो बघा इथं हा इंटरमिजिएट प्रोडक्टमध्ये कन्वर्ट झालाय. C6H6 प्लस CH3COCl AlCl2Cl स्टार. तर इथं आपल्याला काय भेटणार आहे C6H5CO3H3 प्लस HCl स्टार. हा बघा आपला HCl गॅस इथं काय झालंय इव्हॉल्व झालंय आणि प्लस अगेन AlCl3. म्हणजे काय झालंय बघा सिम्पल काय झालंय का इकडचा हा जो Cl होता हा निघून गेलाय आणि इकडचा जो हा Cl आहे तो Cl परत तिथं जाऊन जॉईन झालाय आणि तेव्हाच आपल्याला पुढे AlCl3 रिटर्न भेटलाय. ओके, सिन्स द क्लोरीन ॲटम इन द product HCl is a radioactive, it means this chlorine atom comes from the catalyst and not from the acetyl chloride reactor. ओके, मग हा जो क्लोरीन ॲटम आहे तो कुठून आलाय कॅटलिस्ट पासून आलाय. तो कुठून आलाय कॅटलिस्ट पासून आलाय, तो ॲसिटिल क्लोराईड रिॲक्शन मधून आलेला नाहीये. ओके, तर या पद्धतीने आपण रिॲक्शन जे आहे इन्व्हेस्टिगेशन करू शकतो. ओके, पुढचं एक्झाम्पल काय दिले बघा आता ईस्टर हायड्रोलिसिस. पुढचं एक्झाम्पल काय दिले ईस्टर हायड्रोलिसिस. द मेकॅनिझम ऑफ ईस्टर हायड्रोलिसिस has been studied using the oxygen 18 isotope in a water. ओके, कुठला आयसोटॉप वापरायचा आपल्याला ऑक्सिजन 18 आयसोटॉप इन अ वॉटर. ड्युरिंग द हायड्रोलिसिस ऑफ एन ईस्टर इज वॉट फाउंड दॅट ॲसिड फॉर्म ऑन अ हायड्रोलिसिस कंटेन द O18 आयसोटॉप. ओके, काय सांगितलं तर बघा इट वॉज फाउंड दॅट द ॲसिड फॉर्म ऑन अ हायड्रोलिसिस कंटेन द O18 आयसोटॉप. तो काय करणार ऑक्सिजन 18 आयसोटॉप त्याच्यामध्ये आहे. कशा पद्धतीने बघा द मेकॅनिझम ऑफ ईस्टर हायड्रोलिसिस इज देअर फॉर दिले बघा RC डबल बॉन्ड OR डॅश ईस्टर आहे प्लस H2O18 बघा हा इकडचा O18 आहे ना हा वाला. ओके, काय झालं बघा रिॲक्शन RC डबल बॉन्ड O18 इथं आला H प्लस R डॅश OH. ओके, म्हणजे हा काय बनला आपला अल्कोहोल बनला. ओके येस, आणि हा काय बनला RCOOH ॲसिड बनला. काय बनला हा ॲसिड बनला ना RCOOH हा ॲसिड बनला आणि R डॅश OH हा काय बनला आपला अल्कोहोल बनला. ओके, एक्झाम्पल दिले बघा CH3C डबल बॉन्ड OCH3 प्लस H2O18 इट्स गिव्ह CH3C डबल बॉन्ड OH प्लस CH3. ओके, तर ही दुसरी दिली होती रिॲक्शन आपल्याला ईस्टर हायड्रोलिसिस. ओके, तर हे दोन प्रश्न विचारले गेले होते, एक फ्रिडर-काप रिॲक्शनवर आणि ईस्टर हायड्रोलिसिसवर. तर कदाचित आता येणारी जी एक्झाम आहे सेमिस्टर 5ची त्यामध्ये फोटोसिंथेसिस आणि स्ट्रक्चरल डिटर्मिनेशन ह्या दोन गोष्टी विचारल्या जाऊ शकतात. ओके, तर विद्यार्थ्यांनी या दोन गोष्टींचा व्यवस्थित म्हणजे जे काय एक्झाम्पल दिले त्याचा अभ्यास करणं इथं गरजेचं आहे. पुढे बघूया आपण फोटोसिंथेसिस काय सांगितलंय. द मेकॅनिझम ऑफ फोटोसिंथेसिस वॉज बीन स्टडीड बाय युझिंग ऑक्सिजन 18 आयसोटॉप इन अ वॉटर. Yes, during the course of reaction, it was found that the labeled oxygen contain oxygen 18. Okay, liberated oxygen contain oxygen 18. Okay, म्हणजे जो पण ऑक्सिजन लिबरेट होतोय बाहेर पडतोय तो काय आहे ऑक्सिजन 18 आहे रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप्स आहे आणि तो कुठून आलेला आहे पाण्यापासून आला. ओके, बघा आता ही रिॲक्शन दिली 6CO2 प्लस 6H2O18 क्लोरोफिल त्याच्यामध्ये त्याने ही रिॲक्शन झाली C6H12O6 ग्लुकोज बनला आणि 6 मॉलिक्युल ऑफ O2. ओके, हेन्स द ऑक्सिजन क्रम फ्रॉम वॉटर ओन. यस, जो ऑक्सिजन आहे तो कुठून आलाय तर तो पाण्यामधनं आलेला आहे. यस, तर हा फोटोसिंथेसिसचा पॉईंट होता. पुढचा पॉईंट दिला आहे स्ट्रक्चरल डिटर्मिनेशन. स्ट्रक्चरल डिटर्मिनेशनला कसं बघा द थायोसल्फाइड इन S2O3 कॅन हॅव आयदर 2 पॉसिबल स्ट्रक्चर. त्यांचे 2 स्ट्रक्चर पॉसिबल आहेत. मग कुठले कुठले एक तर तो एक या पद्धतीने राहू शकतो SO3 और OSOSO2 या पद्धतीने. ओके, तर आपल्याला फाइंड आउट करू शकतो आपण याचं स्ट्रक्चर की नक्की याचं स्ट्रक्चर आहे कुठल्या पद्धतीत. ओके, पुढे काय सांगितलं बघा Na2S2O3 इज अ प्रिपेअर बाय द रिॲक्शन ऑफ अ सल्फर विथ अ सोडियम सल्फाइड. ओके, Na2SO3 आणि प्लस सल्फर तर Na2S2O3 इथं आपल्याला बनलेलं. ओके, पुढे काय सांगितलंय इफ रेडिओ सल्फर S35 इज यूज रेडिओ सोडियम थायोसल्फेट इज ऑब्टेन विच कॅन बी डिकम्पोजेड बाय ॲसिड इनटू द प्रोडक्ट SO2SN. ओके, सोडियम थायोसल्फेट बनेल आणि तो डिसोसिएट होईल कशामध्ये SO2 मध्ये होईल, S मध्ये होईल आणि वॉटरमध्ये होईल. ओके, यस, आता पुढे त्याचं डिकम्पोजिशन दिले बघा अशा पद्धतीने डिकम्पोजिशन होणार आहे तो. यस, तो काय दिले इट इज फाउंड दॅट द फ्री सल्फर ऑब्टेन ॲज अ प्रोडक्ट ऑफ द डिकम्पोजिशन इज अ रेडिओ indicating that the thiosulfate ion has the structure SO3 2-. ओके, म्हणजे आता जर स्ट्रक्चर दिले आपल्याला तर ते हे स्ट्रक्चर असणार SO3 2-. ओके, इथे आपण बघितलं होतं ना देअर आर द पॉसिबिलिटी ऑफ 2 स्ट्रक्चर
First one is a SO32 minus and another is a OSO2 minus. So here we get the स्ट्रक्चर. काय आपल्याला स्ट्रक्चर भेटलं आपल्याला? सो वी गेट द स्ट्रक्चर SSO32 मायनस. ओके, तरी त्यांनी दिले बघा S डबल बॉन्ड OO2 मायनस SO32 मायनस आयन प्लस H स्टार जो दिला आहे तो आपल्याला काय रेडिओ ॲक्टिव्ह सल्फर आहे. ओके, सो वी गेट द इंटरमिजिएट. हा आपल्याला इंटरमिजिएट भेटला. येस, आणि दिस इंटरमिजिएट फर्दर कन्वर्ट टू SOO प्लस H स्टार प्लस H2. ओके, या पद्धतीने आपल्याला युजेस ऑफ ट्रेसर आपण लिहू शकतो. ओके, यस. पुढे काय दिलं बघा आता एज डिटर्मिनेशन. एक फार महत्त्वाचा असा ॲप्लिकेशन आहे रेडिओ ॲक्टिव्हचा. ओके, तर तो आहे काय एज डिटर्मिनेशन. ओके, आता एज डिटर्मिनेशनसाठी याची कशा पद्धतीने मदत होऊ शकते या पॉईंटमध्ये आपण आता बघणार आहोत. ओके, काय सांगितले तर बघा रेडिओ कार्बन डेटिंग, त्यालाच बोलणार आपण रेडिओ कार्बन. ओके, काय सांगितले रेडिओ कार्बन डेटिंग इज अ टेक्निक विच इज यूज फॉर द डिटर्मिनेशन ऑफ एज ऑफ ऑब्जेक्ट, ॲनिमल, व्हेजिटेबल ओरिजिन सच ॲज अ वूड, चारकोल, टेक्सटाईल एटसेट्रा. ओके, म्हणजे एज फाइंड आउट करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. कोणाचं एज शोधणार तर ऑब्जेक्टचं एज, काही ॲनिमल्सचं एज, काही व्हेजिटेबल ओरिजिनचं एज. ओके, यामध्ये काय सांगितलं वूडचं एज आपण इथं फाइंड आउट करू शकतो. चारकोल त्याचं एज फाइंड आउट करू शकतो. टेक्सटाईल्स त्याचा आपण एज काय करू शकतो फाइंड आउट करू शकतो. येस, अँड इट इज व्हेरी वाईडली यूज टू एस्टिमेट द एज ऑफ फॉसिल्स ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स. ओके, जे पण जीवाश्म आहेत प्लांट्स आणि ॲनिमलचं तर त्याचा स्टडी करण्यासाठी त्याचं एज फाइंड आउट करण्यासाठी आपण कार्बन डेटिंगचा रेडिओ कार्बन डेटिंगचा वापर करू शकतो. दिस टेक्निक वॉज डेव्हलप बाय WS लिबी. ओके, कोणी ही टेक्निक डेव्हलप केली तर WF लिबी यांनी ही टेक्निक काय केली डेव्हलप केली. ओके, काय सांगितलं पुढे बघा द प्रिन्सिपल ऑफ धिस मेथड इज बेस्ड ऑन द फॅक्ट दॅट ऑल लिव्हिंग बिंग कोण प्लांट्स आर ॲनिमल कंटेन अ डेफिनाईट अमाऊंट ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप कार्बन 614. ओके, कार्बन 614 नावाचा जो रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप आहे तो डेफिनाईट अमाऊंटमध्ये प्लांट्स आणि ॲनिमल यांच्यामध्ये असतो. ओके, दिस रेडिओ आयसोटॉप इज अ फॉर्म इन द अप्पर ॲटमॉस्फिअर बाय द बंबार्डमेंट ऑफ न्यूट्रॉन्स. कसा बनतो हा तर हा अप्पर ॲटमॉस्फिअरमध्ये बनतो. कशामुळे बनतो तर बंबार्डमेंट ऑफ न्यूट्रॉन्समुळे बनतो. ओके, प्रोड्यूस बाय द कॉस्मिक रेज इन द अप्पर ॲटमॉस्फिअर ऑन नायट्रोजन 714. बघा गंमत काय इथं गंमत काय इथं हा नायट्रोजन आहे. ह्या 714 काय होणार आहे तो हे जे रे आहेत त्याची बॉम्बार्डमेंट होणार आहे कोणाची तर कॉस्मिक रेजची. ओके, आणि हा नायट्रोजन 714 जो आहे तो आपल्याला काय देणार आहे कार्बन 614 देणार आहे. काय देणार आहे आपल्याला कार्बन 614 देणार आहे. आणि हा जो कार्बन 614 आहे तो काय असणार आहे रेडिओ ॲक्टिव्ह असणार आहे. कोण असणार आहे रेडिओ ॲक्टिव्ह असणार आहे. येस, त्याला आपण स्टारचा मार्क देऊ. ओके, या पद्धतीने त्यांनी दिले बघा रिॲक्शन काय दिले नायट्रोजन 714 प्लस N01 इट्स गिव्ह कार्बन 614 प्लस H11. ओके, यस. पुढे काय सांगितलंय द रेडिओ ॲक्टिव्ह कार्बन 614 हॅज अ हाफ लाईफ पिरियड 5770 इयर. हे काय हाफ लाईफ पिरियड सांगितलं त्याला 5770 इयर्स. गेट ऑक्सिडाइज टू द कार्बन 14 CO2 अँड इट्स गेट्स मिक्स विथ द ऑर्डिनरी CO2 प्रेझेंट इन द ॲटमॉस्फिअर. ओके, म्हणजे हाफ टाईम काय दिलाय बघा 5770 इयर्स दिलाय. आणि ह्या 5770 इयर्समध्ये तो काय होईल ऑक्सिडाइज होईल आणि त्याजवळ कार्बन CO2 14 कन्वर्जन होईल. ओके, यस. पुढे काय सांगितलंय द कार्बन डायऑक्साईड ऑफ द ॲटमॉस्फिअर इज ऑब्झर्व बाय द प्लांट ड्युरिंग द फोटोसिन्थेसिस. ओके, मग कार्बन डायऑक्साईड जे आहे ते प्लांट आपल्याला माहिती आहे फोटोसिन्थेसिसमध्ये काय करणार ते काय करणार ॲब्झॉर्ब करून घेणार अँड दिस प्लांट आर इटेन बाय द ॲनिमल. आणि मग तो कार्बन 614 जो आहे तो कुठून जाईल त्या प्लांट्समधून त्या ॲनिमलमध्ये जाईल. हेन्स कार्बन 614 गेट इनकॉर्पोरेटेड इन अ प्लांट्स अँड ॲनिमल. प्लांट्स आणि ॲनिमलमध्ये तो गेला ॲज सून ॲज द प्लांट ऑर ॲनिमल डाईज. जसं ते मेले प्लांट्स किंवा ॲनिमल द प्रोसेस ऑफ कार्बन 614 इनकॉर्पोरेशन स्टॉप. ओके, मग जी पण प्रोसेस आहे कार्बन 614ची ती स्टॉप होऊन जाईल. द कार्बन 614 ऑलरेडी प्रेझेंट बिगिन टू डिके इन द फॉलोइंग प्रोसेस. ओके, मग आता कार्बन 614 जो आहे तो कार्बन 614 परत काय होईल त्याची सुरुवात डिकेला त्याची सुरुवात होईल. ओके, मग डिके होऊन तो परत कशामध्ये कन्वर्ट होईल नायट्रोजन. बघा इथं कार्बन 614 नायट्रोजन 714 कार्बन -10 कशामध्ये कन्वर्ट झाला तो आता नायट्रोजन. सिन्स द हाफ लाईफ ऑफ अ कार्बन 614 5770 years
the concentration of carbon 614 in a dead plant or animal will reduce of the half of the equilibrium concentration of carbon 614 in the living plant or a animal, and the concentration of carbon 14 decreases in a dead piece of organic matter. ओके, डेड पीस म्हणजे काय, जे पण डेड झालेलं आहे त्यातनं ते कार्बन 640चं कॉन्सन्ट्रेशन काय होत जाईल, कमी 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 होत जाईल. ओके, द एज ऑफ अ डेड पीस कॅन बी फाउंड आउट ॲज फॉलो. त्याचं एज जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल आपण या पद्धतीने फाइंड आउट करू शकतो. काय फॉर्म्युला दिला आहे झालं, इफ N0 इथे काय ते इनिशियल अमाऊंट ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स अँड N इज द अमाऊंट लेफ्ट आफ्टर द टाइम टी. N0 काय आहे, N0 इज द इनिशियल अमाऊंट ऑफ द रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स आहे आणि N इज द अमाऊंट लेफ्ट आफ्टर टाइम टी. N जो आहे तो काय आहे, अमाऊंट लेफ्ट म्हणजे जेवढं अमाऊंट बाकी राहणार आहे आफ्टर टाइम टी नंतर. ओके, मग त्याला आपण काय बोलणार, येस रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स अँड N इज द अमाऊंट लेफ्ट आफ्टर टाइम टी. येस, हा फॉर्म्युला इथे दिला आहे, टी इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय लॅम्बडा लॉग टू द बेस 10 N0 बाय N. ओके, काय सांगितलं पुढे, इफ द अमाऊंट ऑफ कार्बन 614 प्रेझेंट इन द लिव्हिंग प्लांट अँड द डेड पीस फॉसिल्स आर कार्बन 614 लिव्हिंग प्लांट अँड कार्बन 614 डेड प्लांट वी गेट. ओके, मी त्यांनी दिला फॉर्म्युला N0 बाय N. N0 म्हणजे काय इनिशियल अमाऊंट आणि N म्हणजे काय डेड झाल्यानंतरची अमाऊंट. ओके, मी इथे दिले बघा कार्बन 614 लिव्हिंग प्लांटमधली आणि कार्बन 614 डेड प्लांटमधली. ओके, या दोघांचा आपल्याला काय करायचा, रेशो काढायचा. ओके, याचं एक एक्झाम्पल इथं दिले बघा, एक्झाम्पल इथं समजून घेऊया. ओके, काय दिले बघा, अ सॅम्पल ऑफ वूड हॅज द ॲक्टिव्हिटी ऑफ 2.5 डिसइंटिग्रेशन पर. अ फ्रेशली कट वुडन पीस हॅज अन ॲक्टिव्हिटी ऑफ 10 डिसइंटिग्रेशन पर सेकंड. कॅल्क्युलेट द एज ऑफ वूड इफ टी हाफ इज ऑफ कार्बन 14 इज अ 5770. ओके, इथं आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, सो हिअर वी हॅव टू फाइंड आउट दी एज. ओके, एज आपल्याला फाइंड आउट करायचे की त्या वूडची एज किती. ओके, मग इथं आपल्याला दिल्याप्रमाणे N0 जो आहे, N0 म्हणजे इनिशियल अमाऊंट, तर काय सांगितलं आहे, फ्रेशली कट वुडन. फ्रेशली कट म्हणजे ते इनिशियल घेऊया, N0 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू 10 DP म्हणजे काय डिसइंटिग्रेशन पर सेकंड. ओके, आणि N म्हणजे काय, त्याला किती एज असणार आहे, 2.5 डिसइंटिग्रेशन. सो N इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू 2.5 डिसइंटिग्रेशन. ओके, आणि फॉर्म्युला आपल्याला इथं दिलेला आहे हाफ लाईफचा, लॅम्बडा इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय टी हाफ. ॲक्च्युली फॉर्म्युला काय आपल्याला टी हाफचा, तर टी हाफचा फॉर्म्युला असा आहे, टी हाफ इज इक्वल टू काय आहे 0.693 आणि याला डिवायडेड बाय आपल्याला बाय काय लॅम्बडा. ओके, हा फॉर्म्युला इथं आपण या पद्धतीने वापरला. या टी हाफला आपण या साईडला घेऊन आलो, या लॅम्बडाला आपण या साईडला घेतला. So we get the formula lambda is equal to 0.693. ओके, याला सॉल्व करत गेलो, मग टी हाफची व्हॅल्यू इथं आपण 5770 इयर टाकलं. ओके, सो वी गेट द व्हॅल्यू ऑफ लॅम्बडा दॅट इज द 1.202 इंटू 10⁻⁻⁴. येस, आणि मग आपल्याला जो फॉर्म्युला दिला होता डिसइंटिग्रेशनचा ते हाफ लाईफ काढण्याचा, त्यामध्ये आपण टाकलं सॉरी एज काढण्याचा, तर तो फॉर्म्युला काय होता आपल्याला, लॅम्बडा इज इक्वल टू काय होता N0 बाय N 2.303 लॅम्बडा लॉग टू द बेस 10 N0 बाय N होता. ओके, सो वी हॅव टू पुट दिस व्हॅल्यू. ओके, जी काय व्हॅल्यू आपल्याला भेटलेल्या आहेत 2.303 डिवायडेड बाय लॅम्बडा, तर लॅम्बडाची व्हॅल्यू इथं आपण ही फाइंड आउट केली 1202 इंटू 10⁻⁴. ओके, आपण ही डायरेक्टली व्हॅल्यू जी आहे या फॉर्म्युल्यामध्ये टाकली, टी इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय लॅम्बडा लॉग टू द बेस 10 N0 बाय N. वी गेट द व्हॅल्यू काय भेटेल बघा आपल्याला, 2.303 डिवायडेड बाय 1.201 इंटू 10⁻⁴ मल्टिप्लाय लॉग टू द बेस 10 डिवायडेड बाय 2.4 दॅट इज अ लॉग टू द 4. ओके, मग याला कॅल्क्युलेट केलं आपण, सो वी गेट द आन्सर 11545. आपल्याला काय इथं उत्तर भेटेल बघा, तर आपल्याला इथं उत्तर भेटेल 11545. यस, ते उत्तर आपल्याला इथं लक्षात आलं तुमच्यावाल्या. या पद्धतीने आपण एज डिटरमाइन करू शकतो. ओके, मग आता तुम्हाला जर प्रश्न विचारला जाईल, तर आता लास्ट जो पेपर होता, लास्ट क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारला गेला होता. ओके, तर त्याला सोल्युशन तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे बाय युझिंग दिस फॉर्म्युला. या फॉर्म्युल्याच्या मदतीने तुम्ही ते सोल्युशन फाइंड आउट इझिली करू शकता. ओके, आता पुढचा जो पॉईंट आहे आपण तो बघूया, न्यूक्लिअर रिॲक्शन. ओके, न्यूक्लिअर ट्रान्समुटेशन त्यालाच बोलणार. काय आपला पॉईंट पुढचा, न्यूक्लिअर रिॲक्शन त्यालाच बोलणार न्यूक्लिअर
ट्रान्समुटेशन कशा पद्धतीने होतात काय सांगितलं बघा. अ न्यूक्लियर रिॲक्शन इज द प्रोसेस इन विच न्यूक्लियस रिॲक्ट विथ अनदर न्यूक्लियस, elementary particle, photon or any other projectile in a time 10⁻12 second or less to the produce one or more. ओके, म्हणजे याचा अर्थ काय सांगितलंय की एक न्यूक्लियर रिॲक्शन म्हणजे काय. सो इट इज अ प्रोसेस. या प्रोसेसमध्ये काय होणार, न्यूक्लियस जो आहे तो रिॲक्ट विथ अनदर न्यूक्लियस. एक न्यूक्लियस जो आहे तो दुसऱ्या न्यूक्लियस सोबत काय करेल, रिॲक्ट होईल, किंवा एखाद्या इलिमेंटरी पार्टिकल सोबत तो रिॲक्ट होईल, एखाद्या फोटॉन सोबत तो रिॲक्ट होईल, और एनी अदर प्रोजेक्टाईल किंवा दुसऱ्या कुठल्या तरी प्रोजेक्टाईल सोबत तो काय होईल, रिॲक्ट होईल इन अ टाइम ऑफ 10⁻12 सेकंड. ओके, टाइम काय दिला इथं 10⁻12 सेकंड दिलाय. ऑर लेस टू द प्रोड्यूस वन ऑर मोर न्यूक्लिया, एक किंवा त्याहून जास्त तो न्यूक्लिया प्रोड्यूस करू शकतो. ओके, पुढे काय सांगितलं बघा. मोस्ट ऑफ द रिॲक्शन स्टडीड इन्व्हॉल्व लाईट एलिमेंट अँड अ प्रोजेक्टाईल दॅट गिव्ह राईज टू द अनदर लाईट एलिमेंट अँड अनदर प्रोडक्ट न्यूक्लिया. ओके, म्हणजे एक वेगळा प्रोडक्ट आपल्याला भेटू शकतो. लाईट म्हणजे काय, त्याच्याहून हलका. ओके, फॉर कन्व्हिनियंट अँड फॉर द इज ऑफ डिस्कशन द न्यूक्लियर रिॲक्शन कॅन बी क्लासिफाईड इंटू 6 डिफरंट कॅटेगरीज. ओके, मग याला 6 डिफरंट कॅटेगरीमध्ये यांनी क्लासिफाय केलं. मग काय काय त्या बघूया. एक ट्रान्समुटेशन दिलंय, दुसरं दिलंय स्ट्रिपिंग अँड पिकअप, तिसरं दिलंय पेलेशन, चौथं दिलंय फ्युजन, पाचवं दिलंय फ्रॅगमेंटेशन आणि सहावं दिलंय स्कॅटरिंग. ओके, तर आता याचा पुढचा जो पार्ट आहे आपल्याला, यस, तो आपण पुढचा पार्ट आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. ओके, तोपर्यंत थांबा. हा जो पार्ट होता आपल्याला तो न्यूक्लिअर केमिस्ट्रीचा पार्ट 3 होता. ओके, पुढचा पार्ट असेल आपला न्यूक्लिअर केमिस्ट्री पार्ट 4. ओके, थांबू आता इथं.